एखाद्या सामान्य मुलीसाठी तिला नवऱ्यानं दूर करणं आरके करणार मोहिनीला पूर्णपणे डिस्ट्रॉय. 48 तासाच्या आत मोहिनी आणि कुटुंब सोडणार घर. मोहिनी प्रेमाची फिल्मी कहाणी या मालिकेमध्ये एक नवा ट्विस्ट लवकरच प्रेक्षकांना पाहायला मिळणार आहे. एकीकडे आपल्या अपमानाचा बदला घेण्यासाठी आरकेने मोहिनीला पूर्णपणे डिस्ट्रॉय करण्याचं ठरवलं आहे आणि यासाठी त्याला एक आयडिया सुचली आहे. आपल्या वडिलांसोबत बोलत असतानाच त्याने मोहिनीच्या कुटुंबावरती घात करण्याचा निर्णय घेतला. एवढंच नव्हे तर अचानकपणे मोहिनीच्या घराचे घरमालक येऊन त्यांना सांगतात की 48 तासाच्या आत तुम्ही आमचं घर खाली करा. तर आता मोहिनी आपल्या कुटुंबासाठी पुन्हा आरकेची मदत घेईल का आणि आरके तिला मदत करेल का हे जाणून घेण्यासाठी मालिका नक्की पहा. आणि अशीच अपडेट जाणून घेण्यासाठी तुम्ही आमचं चॅनल टेलीचक्कर रिजनल याला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्कीच करा.